नमस्कार, अद्रिस मम्मा मध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण सोप्या पद्धतीने तयार होणारी रुचकर आणि पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। 1 वाटी जवस, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, मीठ, 4 ते 5 सुकी लाल मिरची। प्रथम पॅन गरम करून त्यामध्ये जवस 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायची आहे। जवस भाजून झाले आहे, त्याचा रंग बदललेला आहे आणि आता ते थंड होण्यासाठी आपण एका डिश मध्ये काढून घेऊया। जवस भाजून झाल्यानंतर मिरच्या भाजून घ्यायच्या आहे। मिरच्या थोड्या भाजून झाल्यानंतर मग त्यामध्ये लसूण घाला आणि तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्या। मिरची लसूण हे सुद्धा भाजून झालेले आहे, त्याला आता थंड व्हायला ठेवूया। थंड झाल्यानंतर सर्वात प्रथम मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे। लसूण आणि मिरची बारीक झाल्यानंतर मग त्यामध्ये जवस घाला। मीठ घाला आणि बारीक करून घ्या। चटणी वाटून तयार आहे, मिक्स करा। छान अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे। ही चटणी तुम्ही साइड डिश म्हणून वापरू शकता आणि नुसतं चपाती सोबत सुद्धा छान वाटते। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि अशा अनेक रेसिपींकरता अद्रिस मम्माला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।